नमस्कार, मी प्रज्ञा तेली। आज मी तुम्हाला गवारची भाजी करून दाखवणार आहे। गवारच्या भाजीसाठी लागणारं साहित्य मी इथे गवार घेतली आहे, त्यात बटाटा घातला आहे, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, मालवणी मसाला, मालवणी हिरवा मसाला घातला। तो असं राहायला पाहिजे असं काय नाही, मी तो आपलं हाडून घातलं आणि हळद आणि मी कोथिंबीरची चटणी केली बघा, माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेली आहे तीच चटणी आहे। ती कोथिंबीरची चटणी आणि मीठ आणि तेल मी तूप तापत ठेवलं आहे। आता मी तेल ओतते। ही कोथिंबीरची चटणी मी पहिली केली ती संपली, माझी लगेच संपली ती चटणी। आता मी दुसरी बनवली आहे, त्याच्यात मी तुम्हाला भाजी करून दाखवते। कारण ती चटणी म्हणजे ही चटणी असते ना कोथिंबीरची, ती भाजी म्हणजे चपातीवर पण खाऊ शकतो ना आपण, चपातीवर भाजीमध्ये घालू शकतो। भाजीवर दुसरं कसं वाटप घालायची गरज नाही भाजीला। आज मी त्याच भाजीच्या चटणीमध्ये तुम्हाला मी भाजी करून दाखवते। कांदा ब्राऊन करून घ्यायचा, चांगला भाजून घ्यायचा, करपवायचा नाही। कांदा ब्राऊन झालेला आहे। आता मी आहे ना ही चटणी त्याच्यात टाकते, त्या तेलामध्ये फोडणीमध्ये टाकते आणि चटणी चांगली त्या तेलामध्ये फिरवून घ्यायची। ही तेलामध्ये चांगली ना फिरवून घ्यायची चटणी व्यवस्थित। चटणी फिरून झालेली आहे, आता हे मसाले टाकायचे त्यात, मसाले आणि हे टोमॅटो बारीक गॅसवर चांगलं ते हे करून घ्यायचं आणि थोडंसं मीठ कमी टाकायचं, कारण चटणीमध्ये मीठ आहे ना त्याप्रमाणे मीठ टाकायचं आणि सगळं व्यवस्थित फिरवून घ्यायचं। आणि त्यात सगळं तेलात फिरून घ्यायचं आणि जरासं पाणी टाकते, कारण की खाली करपलं नाही पाहिजे। आणि चांगलं असं दळून घ्यायचं। आधी मी त्या चटणी घातली आहे ना, मग त्यामुळे दुसऱ्या वाटपाची आता याला गरज नाही आहे। मसाला पण कमीच घालायचा, कारण त्याच्यामध्ये मसाला मिरची घातलेली आहे ना चटणीमध्ये, मग त्याच्याच हिशोबाने मसाला घालायचा। आता मी गवार टाकते। आणि तुम्ही अशी सेम करून बघा, भाजी चांगली लागते। त्याची ही चटणी फ्लावरच्या भाजीमध्ये पण बनवते सेम अशीच, फक्त फ्लावर आणि बटाटा घातलेला, एवढी सुंदर लागत होती, मस्त होत होती। ही चटणी घातली ना तर दुसरं वाटपाची गरजच नाही भाजीला। 2 चमचे फक्त छोटे 2 चमचे टाकले ना, भाजी एकदम चांगली होती। वांग्याच्या भाजीला पण टाकलेली, वांग्याची भाजी पण सुंदर झाली। मी तुम्हाला वांग्याची भाजी पण अशी करून दाखवेन। हे बघा, रवा टाकून झाला, त्याच्यात पाणी टाकायचं, शिजत ठेवायचं। मी आता हे शिजत ठेवायचं आणि झाकून त्याच्यात मसाला पडलाय ना, थोडंसं पाणी घालायचं आणि मसाला हे काढून घ्यायचं। आता हे शिजत ठेवायचं। हे बघा, भाजी शिजलेली आहे आता, फक्त त्यातलं आता थोडी पाणी आटायला पाहिजे। तर पाणी थोडं आटत ठेवूया आपण, असं झाकून द्या, थोडं पाणी आटू दे। हे बघा, आता हे भाजीतलं पाणी आटत आहे, तर हे बाहेरच्या भाजीपासून ना भाजी उघडी द्यायची, पूर्ण सुकून द्यायचं पाणी। त्यात एकदम पण नाही सुकवायचं, कारण थंड झाल्यामुळे एकदम सुकी भाजी होते। भाजीचं पाणी आटायला देऊया।
मग दाखवते. हे बघा पाणी आटलेलं आहे. पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. एवढं पण म्हणजे पूर्ण थोडं पाणी ठेवायचं भाजीत, नाही तर परत ते थंड झाली ना भाजी काय हे होतं, एकदम सुकं सुकं होतं. आता मी यात ना थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर घालते. भाजी आपली झालेली आहे. मी दाखवते तुम्हाला जवळून. भाजी झालेली आहे. एवढीच पातळ ठेवायची, त्याच्यापेक्षा पातळ नाही ठेवायची, नाही तशी सुकली की घट्ट होईल. तर मी गॅस बंद करते. ही गवारची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत मी घेऊन येत राहील आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये.